मी आज मैद्याच्या ना एकदम खुसखुशीत अशा शंकरपाळ्या दाखवणार आहे माझ्या पद्धतीने. मी 20 वर्ष ह्या पद्धतीने मी शंकरपाळ्या करते आणि त्या माझ्या मुलांना खूप आवडतात शंकरपाळ्या. तर त्याच्यासाठी मी घेतला हा 5 कप मैदा आहे. ह्या कपाने, हा मोठा जो कप आहे ना ह्या कपाने मोजून घेतला आहे. 5 कप मैदा घेतला आहे. त्याच्यासाठी मी ही 1 कप साखर आणि 1 कप दूध, हे बघा हे 1 कप दूध. आता ही साखर आहे ह्या दुधामध्ये मी विरघळून घेणार आहे आणि ह्याच्यात हे बघा हे पातळ केलेलं जे तूप आहे आपल्या घरगुती तूप आहे हे मी अर्धा कप घेतलं. हा अर्धा कप आहे. हे मी तिन्ही वस्तू एकत्र गरम करून घेणार आहे. तोपर्यंत बघा आता काय करते ते या पिठामध्ये मी बघा गोड पदार्थ म्हटलं तर थोडंसं मीठ हवंच, तर अर्धा चमचा मी ह्याला मीठ घालते. आणखीन हा बघा 2 चमचे हा रवा आहे. जे आपण कांदा पोहे खातो ना ते 2 टेबलस्पून एकदम बारीक रवा घेतला आहे. तो रवा पण मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. हा रवा आणखीन एक त्याच्या हा रवा याच्यात कसा म्हणजे भिजल्यानंतर तो कसा होणार आहे आणि शेवटी मी एक वेगळी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. म्हणून शेवटपर्यंत तुम्ही आमचा व्हिडिओ नीट बघा लक्षपूर्वक, म्हणजे तुम्हाला कळेल आणि शंकरपाळ्या कशा होतात ते तुम्हाला दाखवणार आहे. तर पहिल्यांदा मी दूध आणि साखर विरघळून घेते. दुधामध्ये साखर विरघळून घेते. हे दूध आहे ना मी तापून थंड करून घेतलं होतं आणि त्या साखर ही पटकन विरघळली आहे. आता हे तूपसुद्धा आहे ना अर्धा कप पण तूप घेतलं आहे. बघा 1 कप साखर, 1 कप दूध आणि हे अर्धा कप आहे तूप. हे तूप जरा मी पातळ करून घेतलं होतं. हे बघा वरती ह्याच्यावरती माप आहे बघा अर्धा कप. तर आता हे चांगलं ह्याच्यात साखर विरघळलेली आहे बघा, अजिबात साखर भरली दिसत नाही. तर मी काय ते हे गॅस बंद करते आणि असे हे ढवळं जरा राहते, म्हणजे काय होईल थंड होईल. आणि थंड झालं की नंतर आपण पीठ मळून घ्यायचं आहे. आता काय ते हे मिश्रण ते एकदम सगळं घालायचं नाही. मी हे 5 तुम्हाला सांगितलं 5 कपाने 5 कप घेतलेलं आहे मैदा आणि रवा 2 चमचे घेतले. आपण पोहे खातो ते 2 चमचे आणि थोडंसं मीठ घातलं आहे. हे मिश्रण मी चांगलं असं एकजीव करून घेते. हे सगळीकडे रवा सगळे हे होईल आणि नंतर मी भिजवल्यानंतर ना अर्धा तास ठेवून घेणार आहे. आणि तो रवासुद्धा जो आहे ना थोडकी 2 चमचे रवा घातला आहे. तर रवा त्यामध्ये चांगला म्हणजे फुगून एकजीव होईल त्या पिठामध्ये. तर हे चांगलं असं ढवळत राहते. तर पूर्ण थंड झालं ना की पीठ मळणार आहे मी. तोपर्यंत आपण हे थंड करून घेऊया. हे बघा आता हे मिश्रण थंड झालं आहे. साखर, दूध आणि तूप आहे ना, हे बघा संपूर्ण साखर विरघळली आहे. तर हे थोडं थोडं घालून मी हे पीठ मळून घेते. हे बघा असं हे थोडं थोडं घालून मळून घ्यायचं. जरा हे ना थोडंसं पातळच मळणार आहे मी, कारण एकदम पातळ नाही, मी चपातीला मळतो तसं. कारण काय माहिती आहे रवा त्यातला जो आपण घातला आहे 2 चमचे रवा ना, तो रवा फुगला ना की मग ते पीठ घट्ट होतं. ते पीठ घट्टच व्हायला पाहिजे. तुम्हाला ते पीठ नंतर मग आपण नॉर्मल लाटण्यासाठी कसं करायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा सगळं ते मिश्रण केलेलं घातलं आहे ना. आणि ह्याच्यात वाटलं तर आपला मैदा आपण घातला तरी चालतो. हे असं मळून अर्धा तास ठेवून द्यायचं आणि अर्ध्या तासाने नंतर शंकरपाळ्या करण्यापूर्वी एक कृती करायची, ती तुम्हाला नंतर दाखवते. तर मी आता हे पीठ मी असंच मळून ठेवणार आहे. नंतर थोडंसं काय होईल म्हणजे ते घट्ट होईल ना तेव्हा नंतर होणार म्हणजे हे ह्याचं पीठ घट्ट होईल ते थोड्या वेळाने अर्ध्या तासाने. तर मी असंच आता हे झाकून ठेवणार आहे पीठ. हे बघा अर्धा तास झाला आहे अशी पीठ आपण भिजवून ठेवली होती. आता काय करणार आहे ह्या पिठाचे ना छोटे छोटे असे गोळे करून घेणार आहे एवढे. हे बघा असे जास्त मोठे घेण्यापेक्षा छोटे. आणि पूर्वी काय करायचं माहिती आहे आम्ही हे असं पीठ आहे ना घेऊन हे पाटा आणि वरवंटा असतो ना गावाला त्याच्यात धरून कुटायचं होतं. आता मी काय करणार इथे आता पाटा वरवंटा कुठे आहे, पण मी काय केलं ओट्यावरच खाली पुठ्ठा ठेवला आहे. पुठ्ठ्यावर एक फडका घातला आहे आणि हे आहे ना भांड्यातच घेऊन असं जरा ते जरा काय
तेव्हा पूर्वी ना आम्ही पाटावर वंट्यावरती झेजरायचो. आता काय करणार आहे मी बघा ते या भांड्यातच घेऊन, हा खलबत्ता आहे ना हे जरा वजनशीर आहे त्याच्यामुळे त्याने असं झेजरणार आहे. त्याने काय होतं माहिती आहे, हा मैदा आणि थोडासा रवा घातला आहे ना तो चांगला तिथे एकजीव होतो आणि आपल्या शंकरपाळ्या आहेत ना हे अजिबात फुटणार नाही ते आणि खुसखुशीत होतात. हे बघा जर थोडंसंच आपण हे काय करायचं आहे, हे असं प्रत्येक जो करण्यापूर्वी ना पोळी लाटण्यापूर्वी ह्या पद्धतीने आपण तो जरा झेजरून घ्यायचं आहे पीठ. हे बघा पूर्वी लोक ना करंज्या करायची गावाला, त्या करंज्या करताना करंज्याचं पीठ जे भिजवलेलं असतं ना ते पीठ मैदा, तो मैदासुद्धा असा वरवंट्यावर पाट्यावरून झेजायचे. त्यामुळे काय व्हायचं माहिती आहे, त्या पीठ चांगलं त्याच्या एकदम करंज्या खुसखुशीत व्हायच्या. आता आपण काय करतो करंज्या करताना त्याला हे कॉर्नफ्लोअर वगैरे लावून त्याच्या आपण पारी ठेवून त्याप्रमाणे आपण करतो ना गोळे करून, तर त्याच्यापेक्षा सुंदर व्हायच्या. तर अशा प्रकारे त्याची त्या छोट्या छोट्या अशा पोळ्या करून हे आधी करून ठेवायचं नाही तरी पण काय पीठ सुकतं ना म्हणून, तर एवढे असं करून घ्यायचं आणि त्या शंकरपाळ्या लाटायच्या. हे बघा बाजूने अजिबात आपला ही म्हणजे आपण पारी लाटून घेतलेली फुटलेली नाही आहे. आता हे काय आता हे बघा जाडी बघा, नेहमी करतो शंकरपाळ्या तशाच करायच्या जातात, फक्त एकच आपण झेजरून पीठ घेतलं म्हणजे त्याच्यामुळे आणखीन खुसखुशीतपणा येतो. तर आता हे आपण शंकरपाळ्या जसं कापतो त्याप्रमाणे आपण ह्या कापायच्या आहेत. तेव्हा आता ह्या पद्धतीने आपण शंकरपाळ्या कापून घ्यायच्या. चौकोनी करण्याच्या ज्या थोड्याशा अशा त्रिकोणी असल्या ना म्हणजे शंखाच्या आकारच्या तर शंकरपाळ्या छान दिसतात त्या, आणि काय चौका सगळी सारखीच असते. तर अशा प्रकारे ह्या शंकरपाळ्या कापून घेतल्या आहेत आणि त्या बाकीच्या पण मी ह्याप्रमाणे शंकरपाळ्या करून घेते, तळून घेते, नंतर तुम्हाला कसं झालं ते दाखवते. बघा आता एकदम मीडियम गॅसवरती मी हे काय केलं तळून घेते. बघा आणि चांगलं तेल निथळून हे आपण तळून काढायचे आहेत. आता आपल्या हातावर तेल उडू नये यासाठी काय करायचं, या झाऱ्यावर ठेवून आतमध्ये सोडायचं म्हणजे काय होत नाही तेल उडत नाही. बघा पटकनही होतात आणि अलगद असे जरा सुटे करायचे कारण हे एकत्र आलेत ना. हे बघा हे बघा हे तळलेले, त्याचा आवाज बघा त्याच्यावरून कळतं की हे चांगले खुसखुशीत झाले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही ना म्हणजे आपण जरासा थोडासा 2 चमचे रवा घातला मी आणि हे सगळं पीठ भिजवल्यानंतर ते पीठ मी चपाती लाटण्यापूर्वी म्हणजे शंकरपाळ्या करण्याची ते पीठ जरा मी झेजून घेतलं आहे, त्याच्यामुळे आणखीन खुसखुशीत आपल्या शंकरपाळ्या झाले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की शंकरपाळ्या करून बघा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला सांगा. मित्रांनो आईने दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण अशाच प्रकारे शंकरपाळ्या नक्की करून बघा. त्या कशा झाल्या हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.